नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी विज्ञान विभाग, मी कांबळे एम एम। आज आपण संत एकनाथांचं भारूड पाहणार आहोत। विंचू चावला ते आपण भारूड पाहणार। आपण गेल्या पाठाला संतांचा परिचय पाहिलेला आहे, पण तरीही पुन्हा आपण तो परिचय पाहूया। कवीचे नाव संत एकनाथ महाराज। साहित्यिक व्यक्तिमत्व, मराठी श्रेष्ठ संत कवी, वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत, काव्यरचनेतून लोकशिक्षणाचे कार्य भारूड हा लोकप्रिय काव्यबंध रूढ केला आहे। भारूडातून जनतेला पारमार्थिक नीतीची शिकवण त्यांनी देव केली आहे। ग्रंथसंपदेमध्ये चतुश्लोकी भागवत हा ग्रंथ, दोन रुक्मिणी स्वयंवर हे आख्यान काव्य, तीन ज्ञानेश्वरी ग्रंथाचे संपादन, चार जोहार गवळणी आरत्या अभंग भारुडे अशी विपुल काव्यरचना त्यांनी केलेली आहे। त्यांच्या काव्याची वैशिष्ट्य काय? काव्यातून लोकशिक्षण, नैतिकता, नाट्यमयता, प्रतीकात्मक रचना, भक्ती रचना अशा पद्धतीची रचना त्यांनी आपल्या या काव्यातून केलेली आहे। आता कवितेचा आशय पाहू। भारूडाची मध्यवर्ती कल्पना काय आहे? कवितेचा आशय आहे, भारूड हे आध्यात्मिक रूपक असते। विंचू चावला या भारूडात काम क्रोध हे विकारांचे प्रतीक आहे। विकारांनी मानव जीवन दूषित होते। या तमोगुणाचा नाश करण्यासाठी सत्वगुण अंगी बांधावे आणि अंतर्शुद्धी करावी असा संदेश या भारूडातून संत एकनाथ महाराजांनी जनसामान्यांना दिलेला आहे। तर आपण पाहूया, विंचू चावला उर्षिक चावला, काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगाशी आला। काय म्हटलं का? आपण पहिल्याच पाहिलं की विंचू हा विंचू नाही आहे, इथं प्रतीक काम क्रोधाचं प्रतीक ते विंचूवाला मानलेलं आहे। त्याने काय म्हटलंय? विंचू चावला वृश्चिक चावला, काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगासी आले। आपण जेव्हा एखादा विंचू आपल्याला चावतो आणि त्या विंचवाची विषाची नांगी जी आहे, त्या नांगीमुळे शरीरामध्ये विष पसरतं आणि विष पसरलं की आपल्या देहाला खूप कळा असह्य कळा बरेचशे निर्माण होतात आणि या असह्य कळा आपल्याला सहन होत नाही। तर आपला देह आहे, आपल्या देहाला जर काम क्रोध जर चिकटले असतील ना आणि काहीतरी वाईट कृत्य आपण जर करत असलो किंवा कोणतरी आपल्यावर जर केलं तर आपले सगळे वाईट गुण जे आहेत ते आपल्या अंगाशी येतात घाम रूपाने। म्हणून इथं संत एकनाथ म्हणतात, बा विंचू चावला वृश्चिक चावला, विंचू चावला वृश्चिक चावला, काम क्रोध विंचू चावला। म्हणजे असं हा काम क्रोध विंचू जो आहे तो आपल्याला चावलेला आहे। त्यास काय होतं की आपल्या शरीरातले वाईट गुण जे आहेत त्याचा घाम निर्माण होतो, आपल्याला सहन होत नाही आणि मग अंगाशी आपल्या घाम बरासा होतो आणि आपल्याला कळा सुरू होतात। म्हणजे इथं ते म्हणतात का,
बहुरुडे भारुडात आध्यात्मिक रूपक वापरलेले असले तरी प्रतीकामधून लोक शिक्षण देणारी नाट्यमय रचना म्हणजे भारुड. विंचूचावला या भारुडामध्ये मनुष्याच्या ठाई असलेल्या दुर्गुणावर प्रहार करता संत तुकाराम संत एकनाथ महाराजांनी मला मनुष्याला विंचूचावला काम क्रोध या विकारांचा हा विंचू आहे. या विंचवाचा दंश इतका दाह आहे की माझ्या अंगाला दुर्गुणाचा घाम फुटला. त्यांनी काय म्हटले का की हा काम क्रोधाचा विंचू जो आहे हा अंगाला चावल्यामुळे दाह सुटला माझ्या शरीराला आणि आता असह्य कडा प्रेक्षा करून पुढची ओळ पहा. पंचप्राण व्याकुळ झाला. पंचप्राण पंच महाभूतांना आपला देह बनलेला आहे आणि आपला प्राण जो आहे तो इथं प्रेमतर व्याकुळ झाला. त्याने माझा प्राण चालला आणि त्या व्याकुळपणामुळं कधी असह्यतेमुळे माझा प्राण चाललाय की काय सर्वांगाचा दाह झाला. सर्वांगाचा माझ्या दाह होऊ लागलाय आणि असा हा विंचू जो आहे कामक्रोध हा मला सहन होत नाहीये. ते म्हणतात का की कामक्रोध रूपी विंचू चावल्यामुळे डंखाचा माझा जीव व्याकुळ झाला आहे. प्राण कंठाशी आले आहे. प्राण जाईल अशी वेदना मला होत आहे. माझ्या तनामनाची आग झाली आहे आणि मला काही सुचणे झालेलं आहे आणि असा हा विंचू जो आहे हा कसा उतरवायचा आता. ती त्यांना खूप मोठ्या काळावर शय उरलेला आहे. पुढची ओढ पहा. मनुष्य इंगळी अति दारुण मज नांगा मारला तिने सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. काय म्हटले तर मनुष्य इंगळी अति दारुण की ही इंगळीचा प्रकार आहे आणि ही इंगळी मज संपूर्ण तिने नांगा मारलेला आहे आणि त्याच्या वेदना मला आता जाणू लागलेल्या आहेत. त्या इंगळीची कळ जी आहे ती आत्ता मला माहीत झालेली आहे. म्हणजे वाईट जर असेल ना एखादी गोष्ट ती जर आपल्या अंगाशी जर आली तर त्याचा परिणाम आपल्यावर कसा होतो त्याविषयी त्यांनी इथं कथन केलं आहे. आपण कधी कोणाचं वाईट चिंतायचंच नाही. कोणाचं वाईट चिंतूच नाही कारण कधी ना कधी ते आपल्या अंगाशी येईल आणि मग विंचवाच्या इंगळीसारखी कळ आपल्यालाही निर्माण होऊन कधी तरी. म्हणून आपण नेहमी सावध राहायला पाहिजे. आपण कोणाशी वाईट कोणाचे वाईट चिंतायचे नाही. कुणाला वाईट काही म्हणायचे नाही. आपल्या जिभेवर आपलं नियंत्रण असलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण जर वागलो तर आपण सत्वशील बरसवू. मनुष्यरूपी ही इंगळी विंचू इतकी भयंकर आहे की तिने नांगी मारता त्या दंशाने सर्वांगाला वेदना झाली. ठणका लागला त्या इंगळीचे विष सर्वांगाभर पसरले. सर्वांगभर पसरले. त्या इंगळीचं एवढं विष मोठं आहे. त्या वाईट विचाराचं विष एवढं मोठं आहे की शरीरामध्ये एका सेकंदामध्ये किंवा एका मिनिटामध्ये संपूर्ण माझ्या शरीरामध्ये पसरलं गेलं आहे आणि हे विष जे आहे हा ठणका देणारा आहे. माझा प्राण जातोय की काय अशा पद्धतीचं भयान असं विष आहे की काय असं मला वाटू लागलेलं आहे. ते काय म्हणतात पुढे त्या विंचवाला. या विंचवाला उतारा तमगुण मागे सारा. या विंचवाला फक्त एकच उतारा आहे. या विंचवावर फक्त या विषयावर फक्त एकच औषध आहे. ते म्हणजे तुमच्या असणारे मनातील वाईट गुण जे आहे तमगुण हे सगळे मागे सारा. सत्वगुण लावा अंगारा. सत्वगुण तुम्ही तुमच्या अंगा म्हणजे अंगीकारले पाहिजे. सत्वगुण सत्वगुण तुम्ही अंगीकारले तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. तुम्ही जर दुसऱ्याचं वाईट चिंतत असाल तर तुमचं दुसरे लोक वाईट चिंततील. म्हणून तमोगुण मागे सारा सत्वगुण लावा अंगारा. विंचू इंगळी उतरे जर धरा. आणि अशा पद्धतीनं तुम्ही जर
वाईट गुण जर संपूर्ण बाजूला सारून सत्व गुण जर अंगीकारले तर त्या इंद्रियाचे विष जे आहे ते उतरेल, त्या विंचवाचे विष जे ते उतरेल आणि जरा जरा तुम्हाला आराम येईल। म्हणून तुम्ही त्या विंचवाला तमगुण का वाईट गुण आपण बरेचसे टाळले पाहिजेत, हेच फक्त महत्वाचं आहे। या विंचवाच्या डंखाची वेदना कमी करण्याचा उपाय अंगातील तमगुण म्हणजे तामसी वृत्ती दुर्गुण टाकून द्या, त्याचा त्याग करा। हे दुर्गुण नाहीसे करण्याचा उपाय म्हणजे सात्विक गुणांचा अंगारा लावा। त्या सत्वगुणाच्या अंगाराचे विंचू इंगळे रूपी विकार पटकन दूर होते। आपल्याला महत्वाचं काय की वाईट गुण टाळायचे आणि वाईट गुण आपण जर टाळले आणि सत्वगुण जर अंगीकारले तर आपल्याला कोणत्याही पद्धतीचे त्रास होणार नाही। म्हणजे आपण स्वतः ही तयारी करायला पाहिजे, सत्वशील आपण स्वतः वागणं शिकलं पाहिजे। पुढचा भाग आहे सत्व उतारा देऊन अव्हा सारीला तमगुण किंचित राहिली पुन पुन शांत केली जनार्दन। आणि अशा पद्धतीचं सत्वगुण की सत्वगुण आपला अंगीकारला तर त्यामुळे तो तमगुण जो आहे हा मागे सरेल। तमगुणाला मागे सरण्यासाठी आपण सत्वगुणाचा असा व्याचार घ्यायला पाहिजे। सत्व उतारा हा योग्य उतारा आहे। सत्वशील वागल्यावर मात्र वाईट गुण आपल्यातले आपोआप निघून जातील। आपल्याला माहिती की उदाहरण सांगितलं तुम्हाला मी, सोन्यामध्ये जर एखादी वाईट गुण गोष्ट जर घटलेली असेल, घातलेली असेल, तांबे वगैरे मिक्स केलं असेल आणि सोनं जर तापवलं आपण तर सोनं बरोबर त्यामध्ये जे काही मिक्स केलेले धातू आहेत ते बरसे बाजूला पडतं आणि शुद्ध सोनं बरसं उडतं। म्हणजे त्यातले वाईट गुण जे आहेत ते निघून जातात। वाईट गुण निघून गेले की सत्वशील विचार बरसे राहतात। सत्व उतारा देऊन अवघा सारेला तमगुण किंचित राहिले पुन पुन केली शांत। आणि हे तमगुण सगळे मागे सरले की साधारण फुनफुन राहील आणि तीही जनादनांच्या कृपेनं तीही बरीशी नाहीशी होऊन जाईल। आणि ते म्हणतात पा अशा प्रकारे सात्विक गुणांचा उतारा घेऊन सगळी तामसवृत्ती दुर्गुण दूर केले, थोडीशी ठसठस राहिली आहे ती गुरु जनार्दन स्वामींच्या कृपेने शांत होईल। म्हणजे या ठिकाणी आपल्याला एकच इथं या भारुडातून शिकता येईल की या भारुडातून आपल्याला सत्वशील वागलं पाहिजे। आपण आणि सत्वशील जर वागलो आपण तर आपल्याला कोणत्याही पद्धतीचे त्रास होणार नाही आणि अशा पद्धतीचे वाईट विचार आपल्याला चिकटणार नाही, आपल्या वेगवेगळी भारंटर निर्माण होणार नाही। म्हणून आपण सत्वशील वागायला पाहिजे। सत्वशील वागल्यानं आपल्याला कोणत्याही पद्धतीचे विकार वर्ष होणार नाहीत आणि आपण विकारापासून निश्चितच दूर राहू। ओके, धन्यवाद।